ब्रह्मांड फार विस्तीर्ण असतं आणि या विस्तीर्णतेतला एक ठिपका म्हणजे पृथ्वी. पण पृथ्वीवर माणसं राहतात, वेगवेगळ्या प्रकारची प्रवृत्तींची माणसं. काही बेटांसारखी एकलकोंडी, तर काही विशाल समुद्रासारखी सगळ्यांना सामावून घेणारी, काही बर्फासारखी थंड, तर काही वाळवंटासारखी रखरखीत. पण ही माणसंच एकत्र येऊन शहर वसवतात. शहर, गल्ल्या, इमारती आणि या इमारतीतून साकार होणाऱ्या कॉलन्या. आपली आजची कथा अशाच एका कॉलनीची कथा. तिनी सांजा, द एलिगंट अडल्ट कम्युनिटी. फक्त एक कॅप्शन हवंय. काहीच राहून जात नाही इथं राहिल्यानंतर. कसं वाटतंय? रिअली नाईस. पण मॅडम, मी इथे एक डॉक्टर आहे हो. मला या डिसिजनमध्ये तुम्ही कशाला घेताय कळत नाही. कसं आहे डॉक्टर, आपल्या वसाहतीतले सगळे मेंबर्स ठणठणीत आहेत. कोणीही उपेक्षित, व्याधीने ग्रस्त असे नाही आहेत. आणि म्हणूनच मला कधी कधी प्रश्न पडतो की मी इथे कशाला आहे. तोच पडू नये म्हणून तुम्हाला इन्व्हॉल्व्ह करते. डॉक्टर, तुम्ही जर इन्व्हॉल्व्ह राहिलात ना, तरच तुम्हाला या ऑर्गनायझेशनशी कनेक्टेड वाटेल. ठीक आहे. बर, आज ते नवीन मेंबर धुरंधर येणार आहेत, त्यांना आपणच्या खोलीत जागा दिली आहे. बराच काळ भाटडेकर एकटेच राहिले त्या खोलीत. तुम्ही आपांना कल्पना दिली आहेत ना? हो हो, सांगितलंय त्यांना. पण आपांना हे बिलकुल आवडलेलं नाही. असं बघूया. कुठे आहेत आप्पा? मला ना कोणी माझ्या खोलीत राहायला आलेलं आवडतच नाही. मम्मीच दुसऱ्या खोलीत जातो. आप्पा, तुम्ही शंकरला सांगून दुसऱ्या खोलीत का ना जात राहिला? रिकाम्या खोल्यांची लिस्ट अशी तोंडावर फेकली माझ्या आणि म्हणाले, इतक्या खोल्या रिकाम्या असताना त्या नवीन माणसाला माझ्या खोलीत डांबण्याचा कट केला तुझ्या दामलेबाईंनी. कट? कसला कट? आप्पा म्हणाले ते देशस्थ आहेत म्हणून दामलेबाई सारख्या कोबरा सारख्या फनकारत असतात. बाई, कोबरा म्हणजे साप ना हो. चला, आपण आप्पांना शोधू. चल. आपण पाहिलं काय? आप्पा म्हणजे तो विशा वाटोडकर, तो याडा आहे. मी कशाला भेटतोय त्याला? आय होप आप्पा इज फाईन. संध्याकाळ झाली. आता शंकर, तू सगळ्या रिकाम्या खोल्या चेक कर. त्यांच्याकडे रिकाम्या खोल्यांची लिस्ट आहे असं म्हणाला होतास ना? जा लवकर. बर. आणि हे बघ, चटचट कर, कारण ते धुरंधर यायच्या आधी हे नाटक संपलं पाहिजे. हो, करतो करतो. डॉक्टर, धुरंधरांना नाटकाचं काही वाटणार नाही का? अविनाश धुरंधर म्हणजे कोण माहितीये का? गेली 40 वर्ष मराठी नाटक आणि चित्रपट सृष्टी गाजवणारे सुपरस्टार मोहनलाल. काय म्हणताय? मोहनलाल हे त्यांचं स्क्रीन नेम. मम्मा, कुठे आहेस तू? राणी, अगं इकडे ये ना. आले. काय, कुठे होतीस? किती शोधायचं तुला? अगं आप्पा दुपारपासून मिळत नाहीये. गायब झालेत. स्ट्रेंज, मला तसं काहीच भेटलेले. विचारत होते तुझ्या कॉलेजमधल्या वॉचमनची जागा अवेलेबल आहे का? काय? हा, वेड्यासारखंच बोलत होते. म्हणाले कॉलेजच्या वॉचमनला सेपरेट रूम देतात ना तिथे. मॅडम, मॅडम, आप्पा सापडले. कुठे? ओ माय गॉड, आप्पा सापडला. कुठे? ते बघा. कुठे?
नेलो. अप्पा, छपरावर जाऊन बसायचं वय का तुमचं? तुमचं सोडा, त्या बिचारा राहुल घेऊन गेलात बरोबर. मी नाही नेलो त्याला, तो घेऊन गेला मला. म्हणाला सूर्यास्त चांगला दिसतो. जन्मात कधी वेळ मिळाला नाही सूर्यास्त बघायला. म्हटलं आयुष्याच्या सूर्यास्ताला एक बघावा. अप्पा, राहुल बाजूच्या बंगल्यात राहतो. परवानगीशिवाय त्याला आपल्या वसाहतीत आणणं आपल्या नियमात बसत नाही. तुम्ही सारखे नियम मोडता अप्पा. बरोबर आहे. बुद्धिबळात सुद्धा याचा उंट नेहमी सरळच चालणार. हे गबे जर्दाळे. जर्दाळे मग. अप्पा, तुम्ही पावसकरांना जर्दाळू म्हणता? ए तर काय, सारखा सुरकुतलेला चेहरा आणि तो काळे झाल्यासारखा रंग, जर्द पिवळा. ए बिधान्या. अप्पा, तुम्ही असे का वागताय कळेल का? तो कोण मनुष्य आणून ठेवणार माझ्या खोलीत तुम्ही? अप्पा शांत व्हा, बसा. अप्पा, माणसाला माणसाची सोबत हवी. आपल्या इन्स्टिट्यूटचा नियम आहे, एका खोलीत दोन मेंबर्स हवेत. खोल्या रिकाम्या राहिल्या तरी चालतील. बरं, तुम्ही त्रास करून घेऊ नका. 7:30 वाजलेत, आज तरी कोणी नवीन मेंबर येईल असं मला वाटत नाही. तुम्ही छानपैकी जेवा आणि शांत झोपा. मस्त जेवा आणि स्वस्थ राहा. नाना. काय नाना, आज दोन पोळ्या जास्त खाल्ल्यात. अरे त्या भाटोडेकरन दिवसभर फिरवलं, त्याला शोधण्यात लागली भूक. म्हटलं हाण संपलं काय? चला. अरे बापरे, लोक कुठं? नमस्कार. इतक्या रात्री? लखलखत्या सूर्याच्या सोनेरी किरणांनी कुर्णिसात केल्यानंतर गॅस बत्त्यांच्या लाईट मध्ये एंट्री करायची सवय मला. अविनाश धुरंदर, तुमच्या खोलीचा ऍड्रेस माझा परमनंट ऍड्रेस करण्यासाठी मी आलोय. मे आय कम इन? मला विचारतं तिसरी बेल कोण दिली आता? आजचा गळा दाबा पहिला. तुम्ही झोपा, शांत झोपा, अजून थोडा वेळ आहे. हा झोपा, तुम्ही झोपा, मी पण झोपतो. अगं आय ग, उठलं वाटत. चला, एवढ्या बाबतीत तरी जमलं. खाली काय करताय तुम्ही? तुम्हाला दिसत का नाही? पारीस म्हणलाय मला, खाली नाही तर कुठं झोपणार मी? पलंगावर. तुमच्या वर्षाच्या भाड्यात पलंग आहे, त्याचे वेगळे पैसे नाही घेत. माहिती मला शिकवायची गरज नाहीये, पण मी भरतो त्या भाड्यात. माझे वडील इन्क्लुडेड आहेत हे माहिती का तुम्हाला? तुम्हाला त्या बाईंना दोघांना माहित नाहीये. वडील?
ओरडू नका, झोपले ते शांतपणे झोपू देता ना. तुम्ही झोपा झोपा तुम्ही झोपा तुम्ही झोपा. काय वेडा विडा आहे काय? कुठले बाबा कुठे? आणि उतरताना पलीकडनं उतरा. खाल्लास दे. गुड मॉर्निंग मॅडम. गुड मॉर्निंग शंकर. अरे एवढे सकाळी सकाळी, सगळं ठीक आहे ना? हो सगळं व्यवस्थित आहे की. ते काल रात्री धुरंधर साहेब आले ना, हे काय त्यांना चहा घेऊन चालले. मॅडम तुम्ही बोलला नाही, हे अविनाश धुरंधर म्हणजेच महान नट मोहनलाल. ते मुद्दामच सांगितलं नाही. अरे त्यांनी फॉर्म मध्ये जे नाव लिहिले तेच आपण वापरायला नको का? हो. त्यांना सांग मला त्यांना भेटायचं आहे. त्यांचं आवरलं की माझ्या ऑफिसमध्ये यायला सांग. 9 वाजता. बर सांगतो. साहेब तुमचा चहा आणलाय. बनवा बनवा शंकरराव, चहा बनवा जरा. या भाटोडकर अण्णा, या चहा घ्या. हा बाबांचा, हा माझा, तो देते ना उरलेला. हा घ्या पा, चहा घ्या. काय हो हो काय काय तोंड बिंड नाही धुवायचं का? काल धुतलं होतं की? तुम्ही धुतलंय ना, मग तुम्ही घ्या ना, प्रॉब्लेम काय? अहो कित्येक वेळा गावात उशिरा पोहोचल्यानंतर रांगोळी न करता प्रयोग केले, हे तोंड धुवायचं काय घेऊन बसलाय? घ्या घ्या, एन्जॉय करा चहा. मडिया एकदम फर्स्ट क्लास. साहेब तुमचं बापाचं भूत. हळू हळू भाटवडे जर जर हळू. तुला माहितीये? माहितीये? अरे 3 वेळा बघितलंय साहेबांचं पिक्चर बापाचं भूत. टॉप, एकदम टॉप. आवडला? क्या बात है. भाटोडकर एक मिनिट थांबा, मला म्हणतो सांगायचं. मला घाईची लागली, मी जाऊन येतो. काय पद्धत नाही काय असं घुसतो म्हणजे काय? आप्पा ओ पद्धत कसली, असं होतंय की. साहेब काय दामले मॅडमनी बोलवलंय तुम्हाला. कधी? एक मिनिट, मी जाऊ का आता? तुम्हाला थांबवलं कोणी? कधी जायचं होतं? इट इज ऑल युअर्स. चांगलं बुसकळून घासून पुसून काढा स्वतःला. काय रे किती वाजता बोलवलंय? 9 वाजता. आणि वाजले किती? 9:15. पावणे 9? अहो तू 9:15 सांगतोस मला? भाटावडा का बाहेर लवकर. काय काय काय? 9 ची अपॉइंटमेंट दिली बाईंनी मला, मला आंघोळी जायला पाहिजे. मग तो प्रयोग आंघोळी शिवाय उरका की? कमाल करताय तुम्ही, प्रयोग आहे का तो? अहो का बाईनं दिलेली अपॉइंटमेंट आहे, नाही करायचं तुम्हाला. यू विल नॉट अंडरस्टँड ओल्ड मॅन. अहो मी आंघोळ न करता त्या बाईला भेटायला गेलो तर माझ्या बाबांना काय वाटेल? आंघोळ करू नका तुम्ही. आप्पा 3रा कप तसाच आहे. धुरंधर काय आहे? तुमचा 2रा कप तसाच राहिलाय. शायला अडाणी, तू अडाणीच आहे. अहो तू माझ्या बाबांचा आहे. हा माणूस वेडा आहे का? आता तुम्ही ओळखलं नाही ना? अहो हे मराठीतले सुपरस्टार मोहनलाल. होय का? तरी हॅमलेटच्या बापाच्या भूतासारखं स्वतःच्या बापाचं भूत घेऊन हिंडतायत. बाबा काय झालं भाटवडेकर? चहा आणलाय. कोणी? बाबांनी. मग ठीक आहे. गुड मॉर्निंग, मे कम इन? प्लीज कम इन, बसा ना. काय तुम्ही 9 वाजता बोलवलं? 9 वाजता टच.
वा आपली ख्यातीच आहे मॅडम. कलाकार असलो तरी कधी कुठे वेळेवर जातो मी. बोला काय काम काढलं. आपल्या संस्थेचा नियम आहे नवीन मेंबरला जातीनं वेलकम करण्याचा. चांगला नियम आहे. हे घ्या. अच्छा साधेच नियम आहेत पण माहीत असलेले बरे. मॅडम मी एक रिक्वेस्ट करू का, मला स्वतंत्र खोली मिळेल का? नियम नंबर 7 वाचा. लगेच नियम. ठीक आहे. इथं शेअरिंग मध्येच राहावं लागतं. येस. माणसाला माणसाची सोबत हवी. फॅन्टास्टिक. मग तुम्हाला एखाद्या स्त्री सभासदा सोबत का ठेवत नाही? माझी काहीच हरकत नाही मिस्टर धुरंदर. थँक यू. पण बायकांनी काही चॉईस असतो ना. गुड वन गुड वन गुड. येस पुश्री दामले. पूजा पौर्णिमा पुष्पा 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 दामले. हे डियर्स पुष्पा हे डियर्स. ए सुनंदे अगं चल आता काय करतेस? अहो हे अगं हा नाक खुळा आहे ग. गेल्या 4 वर्षात त्या कळ्यांना मी कधीही उमललेलं पाहिलं नाही. चल चला. काहीतरीच तुमचं ब्रह्मकमळ आहे ते. नशीबवान माणसाच्या पदरीच फुलत. आपण आपलं नीट निकाल राखत प्रयत्न करत राहायचं. बा जेवायला जाऊया का आता? शंकर सांगत होता काल त्या आप्पांच्या खोलीत रात्री उशिरा एक नवीन सभासद आले आहेत म्हणे. हो कोणी बघूया ना. चल ना कसा माणूस आहे काय. चल चल चल. काय वेडा मनुष्य काय प्लॅटफॉर्म वर पाथरी टाकतात तसं पाथरी टाकून झोपतो काय? माझ्या खोलीचं पार रेल्वे स्टेशन करून टाकलंय. हे असल्या वेड्या माणसाला कुणाच्याही खोलीत ठेवता कामा नाहीये. अरे जरा सगळ्यांनी इथे लक्ष द्या. हे आपले नवीन सभासद अविनाश धुरंदर. हॅलो. अरे मोहनलाल. अरे ओळख नाही तुम्ही. आभाळी मेघ दाटती है प्रीतीची तार छेडती है साथ खाली मला कोणी पुकारे नाव घेऊनी. क्या बात है. 4 वर्षी अक्षर नीट वाचता येत नाहीत आणि नट ओळखायला येतात आंधळ्याला. हो किती जुनं गाणं आठवलं तुम्हाला. मग हे गाणं सगळ्यात आवडत आहे माझं. जबरदस्त फॅन झाले मी या गाण्यामुळे तुमची. अप्पा जेवायला देऊ का? जगता ओळखलं नाही. आणि देतात. हेच ते सुप्रसिद्ध नट मोहनला. नमस्कार नमस्कार. शंगार चटणी आणि चटणी आणतो अप्पा. शेट्टी साहेब चटणी कुठे आहे? अरे ही काय चटणी. अप्पा चटणी वाढकी थोडी खोबऱ्याची आहे ना. हा वाढकी. अहो अप्पा वाढली की केवढी आहे. काय झालंय? अरे आता काय झालं आमचं. पहिलं कसं पोळ्यावरच्या खोबऱ्यासारखं होतो आम्ही. आता फार लक्ष्मीच्या चटणीतल्या खोबऱ्यासारखं करून टाकलंय. एकदम ताटात कडेला. मनापूर्ती जय देव जय. बाबा तुमचा ग्लास. चिअर्स बाबा. नवीन वास्तूतली आपली पहिली मैफिल आहे. चिअर्स. कापा घेणार का? नाही. बघितलं बाबा हे नुसते आमचे रूममेट आहे सोबती नव्हे. काय तुम्ही एकटेच काय बायका मुलं? नाही काय तिकीट न काढता विंगेतून नाटक बघितलेलं मला आवडत नाही. राहिलं तुम्ही तिकीट काढणार का? आज नको. तुम्ही कधी तिकीट काढून थिएटर मध्ये नाटक बघायला गेले वाटत? पलगे हनुमान थिएटरला. ओहो अच्छा अच्छा छुपे रुस्तम. हा ना दे वाटत तुम्हाला? नाही तसला नाही. त्या आमचे नोकर खानावळीतलं काम सोडून तिकडे पळायचे. त्यांना हुडकून आणायला जायचो. अच्छा अच्छा त्यानिमित्तानं तुम्ही तिकडे. चांगलंय चांगलंय. काय
तुम्ही कसे काय इकडे? तुमच्या आजूबाजूला तर शेकडो लोक असतील की? माझं सोडा हो, आम्हा नटांचं आयुष्य म्हणजे कसं खुले किताब असत. तुमचं सांगा, कोण कोण असत फॅमिली? एक बायको होती वासंती, वारली 4 वर्षापूर्वी. एक मराठी खानावळ चालवली गिरगावात 45 वर्ष. अच्छा, आता सगळे पिझ्झा हट अँड बर्गर किंग, येत नाही कुणी, बंद केली, फुकली आणि इथं आलो. आणि मुलबाळ? नाही, कुणी नाही. आता थांबा थांबा, बाबांना कमी पडेल ना, तुमचा ग्लास मी भरतो ना. अरे खूप जमेगा रंग, जब मिल बैठेंगे दीवाने दो. गुड मॉर्निंग अप्पा. अरे किशोरी. आई एम एस फरांस लोबो. नाही पण तरी तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितलं नाही की तुम्ही त्या सिनेमातल्या हिरोईन किशोरी सारखे दिसता, रादर त्यांच्यापेक्षा जास्त सुंदर दिसता. आय टेक यू टू द कोर्ट for this false flattery. I have been a lawyer in the high court for 30 years. So no fajilpana. तसं मी अनेक सिनेमामध्ये मेरे फाजिल दोस्त असं म्हटलेलं आहे वकिलांना, त्यामुळे तुमचं आमचं जमणार असं वाटायला लागलं मला. थँक यू बट आय एम नॉट इंटरेस्टेड. ईश्वर इच्छा. काय मोहनलाल, इतका अनुभव तुम्हाला असताना इथल्या थकलेल्या सौंदर्याच्या मागे काय लागतंय? आपण प्रयत्न करत राहायचे आणि नजर थकते, सौंदर्य कधी थकत नाही. कळलं ना? क्वीन घेतली का हो? शिकण्यासारखं आहे. मला एक विचारायचं होत. दामले मॅडम आहे ना, मिस्टर दामले काय करतात? वर आपली राणी 10 वर्षाची असतानाच त्यांची तिथे ट्रान्सफर झाली. कुठे वर? स्वर्गात. स्वर्गात काय सांगताय? अच्छा, म्हणजे ऍडव्हान्सलाच फुल नाहीये, करंट बुकिंग चालू आहे. अप्पा क्वीनला कव्हर करायला. दूध आहे. किसका? दामले मॅडम का? दे दो, मैं देता. ओके सर. जाओ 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 जाओ. अप्पा हे गया दूध. तुम्ही कशाला दूध घेऊन आलात? भैया घाईत होता, म्हटलं दे मला, मी देतो. बरं झालं आलात, या ना आत या. नाही चहा नाही. अहो चहा नाही, कुरिअर. कुरिअर द्यायचे का? द्या ना, मी गावातच चाललोय, सांगतो करायला, नाहीतरी एकमेकांच्या कामी पडायला पाहिजे की नाही. काहीतरीच काय अप्पा, दुसऱ्या कोणाला नाही सांगणार का मी कुरिअर करायला? मी आहे की. एक मिनिट, तुमच्यासाठी कुरिअर आहे, हे घ्या, अमेरिकेहून. तुम्हाला काय सांगितलंय? अमेरिकेहून आलेलं मला काहीही नकोय. कचऱ्यात टाका. धुरंधर. अप्पा अप्पा मी आलो. अप्पा अप्पा आता काय झालंय ना अप्पा? ह्यांना ताप आलाय वाटत. अप्पांना औषध द्यायला हवं. चला तोंड उघडा बघू.
सेम माझ्यासारखीच आहेत, औषध म्हणून घ्यायला नको. थांबा दाखवतोस तुम्हाला. कॉफी. थँक्स. काय गाय, किती दिवस एकच पुस्तक वाचतेस तू? अगं संपतच नाहीये. हा चॅप्टर वाचायला घेतला की काही ना काहीतरी अडचण येते आणि मग अडकायला होतं. अगं मग पुढचा चॅप्टर वाच, नॉवेल येते. एका चॅप्टरवरती थोडं संपतं. अगं असं कसं? आई, नॉवेल्स पूर्ण वाचायची असतात. आधीचे चॅप्टर्स आठवणीत ठेवून पुढचे वाचायचे असतात. काही प्रकरणं मध्येच संपतात, काही बाजूला पडतात, पण शेवटपर्यंत फक्त नायक आणि नायिकाच जातात. That's life. Hi Sid, what's up? कुठे आहेस? धुरंधर उठा, साडेसहा झाले, लोळताय काय? अरे कपड्यांच्या ढिगाऱ्यातून हत्ती शोधून ओ धुरंधर, तुम्ही वरती काय झोपलाय? अहो बाबा खाली झोपलेत, पाठ दुखते त्यांची, दिसत नाही का तुम्हाला? हो दिसले दिसले बाबा, दिसले. पाठ दुखते ते दिसलं नाही. उठा चला फिरायला. काय झोप लागते का ते कोणास ठाऊक. येतो येतो. आता कशात धावताय? पुढे जाऊन धावा ना. इथं कशात धावताय? आत्ता बसून. अच्छा वाटली का? अरे सकाळी सकाळी राणीला कॉलेजला न्यायला आलोय. अच्छा मस्त गाडी आहे सर, 150 cc, एकदम दमदार आहे. 3 सेकंदात हवा से बातें करती है. क्या बात है? हवा से बातें? मला वाटलं तू राणीशी बातें करायला येतो. नाही तर अरे यार समजाव ना इनको. अरे यार तुम्हाला हा आम्हा नाटकचं असं असतं. आता या वयातल्या मुलींना सलमान खान आवडतोस की? कसं आमचं? ओके ऑल द बेस्ट. मी काय म्हणतो आप्पा, दररोज त्याच तिकडे द्यायचा कंटाळा आलाय मला. आज मी नाही तिकडे येणार. वा चला सलमान खानच्या मनात काय ते बघू. आलंच. ओय तिकडे कुठे गेला? चला त्याची गाडी घेऊन जा ना. अरे यार म्हणाल तो यार आहे तो माझा यार आहे, दुसरी सगळं चालतं. बसा. 3 सेकंदात हवाचे बातें करते. 3 सेकंदात मला नाही जमणार. तुम्हाला जमेल त्या भाषेत बोला, मी ट्रान्सलेट करीन. चला. 13 पिक्चर मध्ये काम केलंय वेगवेगळ्या भाषेत. ओके पक्क बसा. चला. काय काल मला डॉलीचा नंबर मिळाला. डॉली माहिती आहे ना तुला? ती थर्ड इयरची पोरगी, घारे डोळ्यांची चिकणी. फोन करू का तिला? हलकट मिळलं. अख्खा पुढं संपवलास ना? हो. तुला पुढा संपवला याचा राग आला की डॉलीचा नंबर मिळाला म्हणून राग आला? मला काय राग आहे आणि डॉलीचा काय संबंध? मी काय रागवू? अरे पहिली गोष्ट तर तुला तिचा नंबरच मिळणार नाहीये. काल तिच्या मैत्रिणीने दिला मला. हे तिचे डोळे खरंच घारे आहेत रे. हे काय? शी डॉक्टर. एक ना प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम काय झालं? अहो माझ्या ना चर्च मध्ये डान्स आहे आणि माझ्या बरोबर ना कुणी पार्टनर नाही.
तुम्ही याल डान्स करायला माझ्या बरोबर? प्लीज प्लीज. मी? मला डान्स वगैरे जमत नाही. अहो एवढंच ना, मी शिकवते ना तुम्हाला डान्स. शिकवशील? बघा आधी आधी ना कमरेवर हात ठेवायचा. विठ्ठला आपण डान्स करतोय की नाही, मग तुम्ही माझ्या कमरेवर हात ठेवायचा. हो का? अरे वा. हा असा, मग हे असं, आणि आता बघा सी, वन ओके टू थ्री टुगेदर. टुगेदर येण्यासाठी आधी आपली पावलं सुद्धा टुगेदर यायला हवीत. नाही नाही, मी सांगितलं ना मला जमत नाही नाचायला. नाही नाही, काही हरकत नाहीये. आणि कसं आहे ना डॉक्टर, आपण जर टुगेदर आलो ना तरच मला तुमची नेक्स्ट स्टेप कळेल, राईट? काय झालं? अगं इथेच पार्क केली होती. तू नेहमी विसरतोस. विसरायला काय झालं मला? इथेच पार्क केली होती. अरे काय काय झालं काय? माझी बाईक चोरीला गेली आहे. काय बाईक चोरीला? कशी? आता हे मला कसं माहित असेल? एक मिनिट एक मिनिट, मगाशी आम्ही जॉगिंग वरन येत होतो तेव्हा अप्पा आणि ते बाईक वरनच गेले ना. अरे बापरे, कुठे गेले असतील आता ते? आता यात सलमान खान मध्येच कुठून आला? याने आणला. सोळा वर्षाच्या मुलीच्या प्रेमात पडतात. सोळा वर्षाच्या पोरीच्या तुम्ही मागे लागता? नाही हो, सोळा वर्षाच्या मुली सलमान खानच्या मागे लागतात. अरे पण तो आता इथे मध्ये सुरू का आला? तो यार आहे यांचा, ज्यांचा यार आहे यारी तसं चालतं. सलमान खान तुमचा यार आहे? सलमान नाही, सीड. आता सीड कोण? सीड कोण सांगा. राणीचा बॉयफ्रेंड. राणीचा बॉयफ्रेंड. हा राणी कोण? राणी कोण? ही आपली आमच्या दामले काकूंची सोळा वर्षाची मुलगी. पुन्हा सोळा वर्षाची मुलगी? सोळा वर्षाची नाही, सोळा वर्षाची नाही, ती 23 वर्षाची आहे. यांना माहिती नाही, ते आत्ता आले, 3 महिने झालेत फक्त. स्टॉप स्टॉप रिवाइंड. इथे गोविंदा झालाय. फुटे मडक मडक. आपण सुरुवात केली होती सलमान खान बरोबर. सीट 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 बरोबर. सीट त्याची आमची ओळख आहे बरोबर. हो म्हणजे माझी ओळख आहे. हा ज्याची बाईक तुम्ही चोरली. चोरली मग? चोरली नाही, मग थोडीशी बॉरो केली. म्हणजे काय पुढचा हॉर्न घेऊन आला का तुम्ही? नाही, मग थोड्या वेळापुरती बॉरो केली. ओके. हा म्हणजे आम्ही सीरला ओळखतो ना, म्हणून थोडा वेळ. म्हणजे मी ओळखतो, हे नवीन आहे, त्यांना 3 महिने झाले, मी ओळखतो. साहेब आम्ही यांना ओळखतो. बघा बघा बघा. तुम्ही कोण? सीर. मी सॉरी. तू? ही राणी आणि मी. मी सीड. सीड सीड. तू तू सीड आहेस ना? मारी यांची होते मजा आणि आमच्या मागे फुकटची भुनभुन. तुमची सिनेमावाल्यांची खूप गुपित असतात मला माहितीये. कसली? आता तुमचे केस बघा आणि हे बघा. काय गुपित आहे हो? तस काय रे, तस काय रे. हे बघा सगळं गुपित या कुपी मध्ये दडलेलं आहे. यस. म्हणजे दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये एक थेंब टाकत, एक खडा टाकत, बस त्यांना गोळ करायची. चक्का चक जवानी. थँक्यू. आम्हाला पण द्या ना. कमाल आहे. अहो एवढंस द्रव्य आपल्या सगळ्यांना कसं काय पुरणार आहे? अरे काहीतरी सिनेमॅटिक आयडिया काढा ना. ना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे द्रव्य मी या पाण्यात टाकतोय. अट एकच. काय? उद्यापासून प्रत्येकानं या पूल मध्ये पोहायचं, कळलं? अरे उद्यापासून कशाला, आत्ताच आत्ता उडी टाकतो. हे बघा काय टाकतोय. अरे सोडतो काय, उद्या काय. आता बघा तुम्ही कशी उडी मारतो. मी अरे बघताय काय, मारा उड्या पटापट.
तेवढा नसतं राहायचं. सर्दी पडतो मी म्हणतो मी. बाहेर या चला. अरे निघा चला. शंकरराव हा काय या इकडे या. आव नको कोणी बघितलं म्हणजे. अरे बस रे काय घाबरतो मी ना बस. आव पण हे बघ की संध्याकाळच्याला पाण्यात उतरलेत. अरे ऑफिस मधल्या फॉर्म वरचं वय बघू नकोस. त्यांच्या मनातलं वय बघ. बघ कसे बागडतायत बघ. अरे अरे एन्जॉय करू देत त्यांना आणि त्यांना बघून आपण एन्जॉय करू. दिस इज लाईफ. आदरणीय दामले बाई आज सकाळी. अरे अप्पा कॉंग्रॅट्स मस्त धाडस केलंस. धाडस कसले का शर्मेने खजील व्हायची वेळ आली मला. म्हणजे या धुरंधरामुळे मला पोलीस स्टेशन मध्ये जावं लागलं. आमच्या सात पिढ्यामध्ये कुणी पोलीस स्टेशनची पायरी चढलेली नाही. कशी चढणार. तू त्यांना नेहमी काहीतरी खायला घालीत असणार नक्की. तुझी घरचीच खाणावळ होती ना. नाना पावसकर माझं नाव अप्पा भाटवडेकर आहे. हो मग असल्या गोष्टी करत नाही मी. काय म्हणतो हा धुरंधर अत्यंत गचाळ अत्यंत अव्यवस्थित असा व्यस्त मनुष्य आहे. आम्ही एका खोलीत राहूच शकत नाही. मी काय शिस्तीचा मनुष्य आहे. म्हणजे आज आंघोळ करून पंचा दांडीवर वाळत टाकला की उद्या सकाळी तिथं मिळायला पाहिजे अशी माझी शिस्त आहे. शिस्त म्हणजे शिस्त हा म्हणजे एकदम बेशिस्त. नाही नाही पण मी काय म्हणतो. अरे त्यानं जर कधी आंघोळ केलीच आणि अंग पुसलंच तर तो टॉवेल जिथं त्यानं टाकला तिथंच तो दुसऱ्या दिवशी मिळाला पाहिजे अशी त्याची धारणा असणार. हो काय. हा पण मग निदान तो ओला टॉवेल माझ्या खुर्चीवर टाकून माझा लिंगा ओला करू नये यामुळे अनर्थ निर्माण होतील एवढी तरी नको का शिस्त. काय आज या माणसाने जे काही पराक्रम केलेत ना त्यांना आपल्या वसाहतीला आणि दामले बाईंच्या इब्रतीला धक्का करून टाकलं या माणसाने. हो पत्र कुणाला लिहितोय मग. अप्पा तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही काही काळजी करू नका. अरे तुम्ही कॅरमचे चॅम्पियन आहात. तुम्ही नक्की क्वीनला कव्हर कराल. ते क्वीन पॉकेट करतील आम्ही कव्हर करू. आता डायरेक्ट दामले बाईचं दार बाजूस तिला म्हणायचं अरे ओ पुष्पा. नाही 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 हे तुम्ही नाही करायचं आम्ही करू. तुम्ही काय करा माहिती का एक खुरपणी बारीक आपलं इथं थोडं आहे ते. अरे काय नाजूक आहात तो तुमचे. क्या हुआ कैसे हुआ कब हुआ क्यों हुआ. काय चाललंय बघताय ना काय चाललंय ते. एक मिनिट काय झालं. वाटेत गरमागरम समोस दिसले म्हटलं ब्रेकफास्ट घेऊन यावेत. कम ऑन हॅव इट. हाऊ स्वीट. पण अहो आज माझा उपवास आहे. मी साबुदाण्याची खिचडी बनवली आहे. मला चालेल माझा नाही प्लीज एन्जॉय. खातोय किती उपास नसताना खा. साहेब तुमचा ज्यूस. अरे वा क्या बात है. आ जाओ बाहर. ये हुई बात. मोहनलाल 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 हळू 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 ग्लास आहे. आता आपण एक नाईट आउटचा प्रोग्राम करूया. अरे बरेच दिवस झाले हो रात्रीची दुनिया बघितलीच नाहीये. बरीच तब्येत आहे ना. हा बरी आहे ना. अरे अरे पब बी मध्ये काही दिसत नाही सगळा अंधार असतो. अरे ती टीव्ही वरची पब आणि डिस्कोची गाणी पाहिली ना की मन अस्वस्थ होत. म्हातारचळ म्हणतात त्याला म्हातारचळ. तुम्हाला खरं सांगू का काही दिसत नाही. मी खरं सांगतो एकदा गेलो तुम्ही मग आव रुमाली रोटी समजून चक्क नॅपकिन चावत बसलो होतो बराच वेळ. जेव्हा रुमाली रोटी आली ना तेव्हा कळलं नॅपकिनची चव जास्ती चांगली होती म्हणून. हो एकदा कळी लावली ना की कसलीच चव कळत नाही. चला हो वय काय दिसतंय का तुम्हाला जवळचं तरी दिसतंय का. दिसतंय का हे तुम्ही. हा मी. हा ज्यूस. ज्यूस नाना काय करताय तुम्ही. देवा रे देवा. अहो नाना जरा वयाचं काही दिसलं का नाही. दिसलं.
तुमच्या बोटीनं आणखी काय चमत्कार घडवलाय ते बघायचं आहे. काय बघायचं? चला कुठं? चला चमत्कार बघायला. चला चला. अरे चला, तुझं वय झालेलं नाही, माझं वय झालं. काय काय बघा. यल जर अम य ल कर सन अम सन द र ज खालचा पाहिजे. चला इंग्लिश वाचा ना. ई एफ पी एफ कशाला इंग्लिश? मराठी पब मध्ये जाऊ आपण. आजच जाऊया. दामलेवे नाहीत ना, पुण्याला गेले आहेत. अशी संधी पुन्हा यायची नाही, पुन्हा यायची नाही. चला चला. प्रिय पुष्पा, सगळं जग कसं आता हिरवं दिसायला लागलं. आप्पा, मोहनलाल शेटनी बोलवलंय तुम्हाला. आता या वेळेला? हा, म्हणत होते तुम्हाला जन्नत दाखवायची आहे. तुम्ही काय आणले मला इकडं? काय आणले? तुम्ही माझी इन्शुरन्स पॉलिसी आहात. या नानाचा काय भरोसा नाहीये, कुठं काय कसा वागेल काही सांगता येत नाहीये. जोडे खायला बरोबर कुठतरी पाहिजे ना, म्हणून तुम्हाला नगन्नग म्हणून घेऊन आलोय. चेअर्स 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 अप्पा चेअर्स. एक्सक्यूज मी. हाय हाय हाय. तुम्ही आमच्यावर लाईन मारताय? ऑफकोर्स. आजोबा? आजोबा? अरे आजोबा नाहीये, माझी चुकीची प्लास्टिक सर्जरी झाली. आतून मी अजूनही तरुण आहे, ऑलवेज यंग. एका मूर्ख डॉक्टरच्या चुकीमुळे सगळं घडलेलं आहे. पण तुमचे मित्र काही बोलत नाही. आज तू मूर्ख डॉक्टर ना, हा कुठल्या तोंडाने बोलणार आहे? अरे तुम्ही रिक्षा आहेत ना? रिक्षा तर दोन उठता. हो का? चला इथं बघा, आमची गाडी आहे, ड्रायव्हर आहे. चला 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 चल ग चल तू. बस बस. ड्रायव्हर काय? डिग्री मध्ये एम ए ची डिग्री घेऊनच आला. डायरेक्ट मुलीला घेऊन आला तुम्ही. चला आम्हाला काय सवयचं. चला तुम्ही चला. बसा बसा बसा. आपल्याच बाबाची गाडी. बसा. डॉक्टर, आपली व्हॅन कुठे आहे? धुरंदर घेऊन गेले होते. आप्पा आणि धुरंदर मला पब मध्ये भेटले होते. म्हणजे शिट, डॉक्टर आपली व्हॅन पकडली आहे पोलिसांनी. चोरलेली थोडीशी. नाही चोरलेली नाही, बॉरो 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 केलेली व्हॅन. करेक्ट करेक्ट. आत प्यायलेली म्हातारी. प्यायलो. बर, तुम्हाला त्यातून वगळलं. एक साथ प्यायलेली म्हातारी. साथ, बरोबर. करेक्ट करेक्ट. आणि या दोन शाळकरी तरुणी. शाळकरी? मग काय समजायचं? मी एक्सप्लेन करतो, मी एक्सप्लेन करतो. ते यांचं झेंगट आहे. झेंगट कसं असतं? या वयात जे असतं ना ते झेंगट असतं, आणि तरुण वयामध्ये त्याला अफेअर म्हणतात. अफेअर. बर, तुम्हाला तिघांना स्टॅच्यू. स्टॅच्यू? आता मग बोलायचं नाही. तू सीता. हो. ओहो. आणि तू गीता. होय. वा. बर, तुम्ही दोघी मला सांगा, या दोघांच्या बद्दल तुम्हाला काय माहिती आहे? म्हणजे तुम्ही ओळखता का यांना? नाही नाही. हो हो हो, ओळखतो. आता नुकतंच यांचं प्लास्टिक सर्जरीचं ऑपरेशन झालंय चेहऱ्याचं. आतून मी तरुण आहे. हो. आणि ते यांच्या ऑपरेशनचे डॉक्टर. हे डॉक्टर? हो, चेहऱ्यावरून दिसत नाहीत पण आहेत, सायकॅट्रिस्ट आहेत. एक्सक्यूज मी, फोन घेऊ? घ्या ना, तुमचाच आहे. हॅलो. हो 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 हो. एक मिनिट. पाटकर कोण तुमच्यापैकी? पाटकर वेड्याचे डॉक्टर. वेड्याचे डॉक्टर? वेड्याचे डॉक्टर. कसले? वेड्याचे म्हणले डॉक्टर. मला तपासायला आता लगेच याल का?
धन्यवाद. कसं करायचं माता? काय चाललंय तुमच्या दोघांचं? काय चाललंय? त्या दिवशी सुद्धा तुम्ही सीडची बाईक घेऊन गेलात. आम्हाला गोष्टी कळत नाही तसं नाहीये. लहान मुलांसारखे वागताय तुम्ही दोघं. कसं असतं मॅडम, लहान मुलांमध्ये त्यांच्या नियमाप्रमाणे वागायचं असतं. आणि असं म्हटलं की म्हातारपणामध्ये एक बालपण लपलेलं आहे, बरोबर? मोहनलाल, तुम्ही स्वतःला म्हातारे कधीपासून समजायला लागलात? नाही नाही, माझ्याविषयी बोलत नाही, मी यांच्याविषयी बोलतोय. इथले नियम मोडलेत तर चालेल, पण तुमची मजल थेट कायदे मोडण्यापर्यंत गेली. तेच म्हणतो मी, माफी तरी कोणत्या दोंडला मागायची? तुम्ही मागा. नाही माझी माफी मागायची गरज नाहीये. बघितलं, मी काही कोणी तुमच्यावर वजन ठेवायला नेमलेली व्यक्ती नाहीये. तुमचं वास्तव्य इथलं सुखकर व्हावं म्हणून मी इथं आहे. अहो, पण त्याची काळजी तुम्ही सुद्धा घ्यायला नको का? एनिवेज, ह्या पुढे इथं असं काही चालणार नाही. ओके, कळलं का? तुम्ही जाऊ शकता. तुम्ही निघा, मला थांबायला सांगितलं. मोहनलाल, निघतो निघतो मी पण. चला चला, इथं काही कार्य नाही, चला. शंकर्या. शंकरा, काय काय झालं का? चांगली तासली ना? त्यांना सांगू का तुम्हाला? पण धुरंदर, झाली एवढी शोभा पुरी झाली. शोभा कुठं झाली? त्या दोन मुलींची नावं तर सीता गीता होती. बस ते बघा, नशिबानं आपण एका खोलीत डांबले गेलोय. पण याचा अर्थ आपण एकमेकांबरोबर नांदायलाच पाहिजे असं नाही. मला माझ्या पद्धतीने जगू द्या, तुम्ही तुमच्या पद्धतीने जगा. यापुढे एकमेकांच्या तंगड्या तंगड्या नको. कृपा करा. कारण मग बर्थडेला मज्जा करायला बाबांबरोबर कुठे जाणार? बाबा नसणार इकडे, ते अमेरिकेला जाणार आहेत. अरे बापरे, बघा अमेरिकेला गेलं की सापडत नाहीत. माझा मुलगा 20 वर्षापूर्वी तिकडे गेला, तो परत आलाच नाही, हरवला. आयडिया, आपण बाबांना तुमच्या मुलाला शोधायला सांगूया. राहू, अरे झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला जागा करता येतं का? नाही. तसं मुद्दाम हरवलेल्या मुलाला शोधता येत नाही. आप्पा, मग मालकाचं नाव सांगा, आपण इंटरनेटवर शोधूया. आधी ना तुमचा ईमेल आयडी तयार केला पाहिजे. appa@gmail.com. आता आपल्याला तो गुगल वरती नक्की भेटेल. काय चमत्कार एक पिढी आहे. आयुष्यातून गुल गुगल वर भेट. जेनो काम तेनो थाय. बरं का शेट्टी साहेब, इटालियन लोक त्यांच्या भाषेत या डिशला लव्ह बर्ड्स असं म्हणतात. अप्पा, मराठी खानावळ चालवून तुम्ही इटालियन डिश शिकलात कुठे? असं नाही, आपण ज्या लाईनीत आहोत ना, ज्या व्यवसायात आहोत, त्याचं जगामध्ये काय काय चांगलं कुठं कुठं आहे हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे. लव्ह बर्ड्स ही एक अत्यंत रोमॅन्टिक डिश आहे. वांग्याची? प्रेमाचा रंग काय? गुलाबी. आता प्रेम जितकं जास्त गडद तितका तो जास्त गुलाबी. आता सगळ्यात गडद म्हणजे जांभळा. बायकांना उगीच वांगी कलरच्या साड्या आवडतात की काय? इटलीमध्ये ही वांग्याशी रोस्ट करतात, मांडतात आणि मग त्याच्यावर पार्मेसियन चीज टाकतात, है की नाही? आईला ईमेल. अरे बापरे, मम्मा. काय राणी, तुझी नेहमीची कटकट आहे. मी काय करू, सीट मला एसएलएला हेल्प करणार होता आणि आता हे बघ, काढतील ग मला कॉलेज मधून आज. राणी तू ना, काय चाललंय मायलगींचं? बघा ना,
स्वतः अभ्यास करायचा नाही आणि आता माझं डोकं खातीये. निबंध सबमिट करायचा होता आज तिला आणि एकही अक्षर लिहिलेलं नाहीये. एवढंच? अरे आम्ही कलावंत लोक लेखकानं लिहिलेल्या वाक्या व्यतिरिक्त स्वतःची वाक्य बोलून नाटक तारून नेतो. काय सांगतो? आमच्याकडे स्पॉन्टेनिटी असं म्हणतात. ओ माय गॉड. माझ्याकडे द्या. काय विषय काय? पावसाळी सहल. अरे डाब्याचं मळ एकदम सोपं आहे. अनेक सण मी केले आहेत ना. एनिवे आपण सुरुवात करूया. टायटल पावसाळी सहल. ओके. लेखिका कुमारी राणी दामले. त्यानंतर पुढचा पॅराग्राफ हा बस मधनं कोण कोण येणार आहे त्यांच्याविषयीची माहिती, त्यांच्या स्वभावाचं वर्णन. ओके. हा तिसरा परिचय. हे पान त्याच. यानंतर बस निघाल्यानंतर काय काय डायलॉग होतात, कोण कोणाकडे बघतोय, कोण कसे विरोध करते, अर्थात ते फालतूच असतात, त्याविषयीच थोडं संभाषण. ओके. हे घ्या. हा सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे बसमध्ये एक तरुण आणि एक तरुणी हवी पाहिजे. त्याची इंटरेस्टिंग स्टोरी होणार नाही ना, आणि त्यांची नजरा नजरही व्हायला हवी. ओके. त्यानंतर मला वाटतं इथे काहीतरी संघर्ष यायला हवा. काय होतं, बसमध्ये लोक चढल्यानंतर एक दुसरा तरुण हिरोईनच्या शेजारची जागा पटकावतो. टेन्शन सुरू होतं, संघर्ष, कट्टू कट्टू बस निघाली. हिरोईन बेताब, हिरो बेताब, एकमेकांच्या शेजारी बसायला न मिळालं म्हणून आणि बस बस काय सहलीच्या ठिकाणी थांबते. अर्थात दिसतं तसं नसतं, ते सहलीचं ठिकाण नव्हतं, तो वडापाव खाण्याचा हॉल्ट होता, चहा घेण्याचा हॉल्ट होता. एक्झॅक्टली. तर तिथलं वर्णन, त्या जागेचं वर्णन, त्या हॉटेलचं वर्णन. हिरो हिरोईनची स्टोरी वेगळीच चालू आहे. हिरो हिरोईनकडे बघतोय, हिरोईन हिरोकडे बघते आणि त्यांच्या प्रेमाचा पहिला अंकुर फुलू लागतो. पुढे विचार करतो, विचार करतोय मी. एक्झॅक्ट करेक्ट. इथे हिरो हिरोईनवर इम्प्रेशन मारण्याचा प्रयत्न करण्यासाठी डायरेक्ट बिल भरायला जातो. लोकांची कल्पना नाही. बस सोडतो, बस सोडल्यानंतर प्रॉब्लेम. हिरोईन टेन्शन मध्ये, हिरो टेन्शन मध्ये. बस घेईल निघून हिरोईनला कळलेलं नाही हिरो आला का नाही अजून. आणि मग कथेला सुरुवात होते. टेन्शन सुरुवात. कसं होतं, हिरोला टेम्पोवाला लिफ्ट देतो आणि मग पाठलाग. ओके. त्यानंतर कर्कचून ब्रेक मारण्याचा आवाज आणि दोन्ही वाहन ऍट अ टाइम सहलीच्या ठिकाणी पोहोचतात. कट्टू हिरोईन हाय स्पीड मध्ये बस मध्ये उतरते. हिरो टेम्पो मधून छलांग लावतो, लोकांचं भान न ठेवता हिरोईन हाय स्पीड मध्ये धावतीये. हिरो हाय स्पीड मध्ये धावतोय आणि लोकांचं भान न ठेवता एकमेकाच्या बाहुपाशात ते गुंतलेले आहेत, अडकलेले. हे दोन जीव एकमेकांच्या बाहुपाशात गुंतलेले असताना त्यांना भिजवणाऱ्या प्रचंड पावसाची तमा त्यांना असते. आणि इथं हा निबंध संपतो. कशी काय वाटली कथा धुरंदर? अहो हे नाटक नाही, अख्खा सिनेमा झाला. तिला फक्त निबंध हवा होता. नाही गाई, हे मस्त आहे, मला सुपर मटेरियल मिळाले. चलो बाय. थँक्यू थँक्यू थँक्यू. कशी काय वाटली तुम्हाला कथा? मस्त. प्रेम प्रेम त्यातलं दिसलं पाहिजे. बरोबर. तुम्ही घरवर फिरून दमला असाल, मी तुमच्यासाठी चहा आणते. यानं कसं काय कळलं मी दमलोय? अरे देवा, पसारा झालाय. अवरा आता झाली आपली डिश तयार. शेटी साहेब, तुमचा भटारखाना आमची डिश करायला तुम्ही दिलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. बरं आहे, येतो. हे काय, हे काय अप्पा भाटोडकर घ्यायचं काय? हॅलो लेडी, यू आर नीट, आय लाईक यू अँड वी आर एम एफ ई ओ, म्हणजे मेड फॉर इच अदर. अरे पाणी घ्या, पाणी घ्या. शांत व्हा, शांत. काय झालं, ठसका लागला का? बरं मला सांग, तुझे केस कधी छोटे कधी मोठे, काय भानगड काय नक्की? तुझ्या डॉलीचे डोळे कसे घारे आहेत तसेच.
कागदाच्या चिटरांचं सोडा, तुमचं काय चाललंय? काय माझं काय? माझा स्वभाव आहे तो. मग इतरांनी प्रयत्न करूच नाही की काय? अप्पा माझ्याकडे पर्सनॅलिटी आहे, रुबाब आहे, मस्ती आहे, एक कलाकार म्हणून कला आणि कौशल्य आहे, आणि सगळ्यात महत्वाचं डोक्यावर केस आहे. तुमच्याकडे काय? माझ्याकडे हेअर पॅच आहे. काय? आणि मुख्य म्हणजे मेरे पास आत्मा आहे, एक अंतर्मन आहे जे आता जागृत झालंय. इतके दिवस मी एक कर्तव्य ड्युटी म्हणून क्वीनला कव्हर करत होतो. नाउ आय एम सिरियस. आता तुम्ही आहात, मी आहे आणि पुष्पा आहे. पुष्पा? दामले बाई वरून पुष्पा डायरेक्ट? मग तुम्हाला वाटलं तुम्ही एकटेच अरे पुष्पा म्हणून सामोसे चालणार? आता बघाच, रसगुल्ले म्हणू नका, गुलाबजाम म्हणू नका, रसमलाईचा रतीब घालतो की नाही बघा. आओ डायबिटीस होईल तिला. विसरा हो, आपलं शुगर फ्री आहे सगळं. अच्छा, ओके ओके. आता जे होईल ते खुल्लम खुल्ला. एक गोष्ट लक्षात ठेव अप्पा, आता आपल्या दोघांमध्ये दया नाही, माया नाही. एव्हरीथिंग इज फेअर इन लव्ह अँड वॉर. ठीक आहे, तुम्ही पण लक्षात ठेवा धुरंधर, लव्ह आमच्यात आणि वॉर आपल्या. कोणतंही का असे ना, पण मनाला काहीतरी चाळा पाहिजे. हा, आणि हे धुरंधरला बरोबर कळत, हा त्याला बरोबर कळत, म्हणून मला स्वतःचा कधी कधी राग येतो. हे आपल्याला आधी का सुचलं नाही असा, पण काय जे आपल्याला मिळणार नाही ते सुचून काय फायदा असा विचार करीत मी राहिलो. दॅट इज बॅड. तू इथं काय करतो शनिवार रविवारी? काकांकडे जातो ना शनिवार रविवारी? संकेतांना माझ्या काकांचा मुलगा, त्याला चिकन पॉक्स झालेत. काका म्हणाले येऊ नको. चिकन पॉक्स? लहान आहे का? मला पण झाला होता, मी लहान होतो तेव्हा चिकन पॉक्स. तुम्हाला आणि चिकन पॉक्स? पण तुम्ही तर व्हेजिटेरियन आहात. त्यांना जास्त होतो. आणि हे काय चाललंय तुझं? मी ना वेश बदलून काकांकडे जाणार आहे. म्हणजे चिकन पॉक्सला मला ओळखताच येणार नाही आणि मला काका काकींना खूप त्रास देता येईल. हुशार आहे तू एकदम. चांगलं आहे की त्रास दे. काय नाना, बुटीचं फार मनावर घेतलं दिसतंय. पोहत आहे या पण मॉर्निंग वॉकची सोय मस्त लावली. काय झालं? काय नाही. नक्की? हो. तुला एक सांगून ठेवतो, कुठली अशी गोष्ट असेल की जी तू तुझ्या आई बरोबर शेअर करू शकत नाहीस ते मला सांग. कधीही केव्हाही आय एम नॉट इझिली शॉक. ओके, प्रॉमिस. अप्पा जूस. कोण होतास तू, काय झालास तू? कोण फोडी ना. सांगितलेलं काम केलं का? हा मग हे घ्या, उद्याच्या नाटकाची दोन तिकीट. पण आपण दोन तिकीट कोणासाठी हो? मोहनलाल शेठ तर फुकटच्या पासावर जाऊ शकतात की? तसं नाही रे गाई, ते नाही येणार. त्यांना कोण नेणार? मी माझ्या मैत्रिणीबरोबर जाणार नाटक बघायला. असं
आता पाण्यात कोण उतरलं म्हणतो मी? धुरंधरच्या बाबांनी सूर मारलेला दिसतोय, त्यांना पाण्यात डुंबायला आवडत. बाबा सावकार सावकार. हो आप्पा संध्याकाळच हो सर्दी होईल म्हणतो मी. आप्पा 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 सावकार संध्याकाळ झाली आहे. अरे मग धुरंधरच्या बुटीचा काय उपयोग? बुटीचा? त्यांच्या बुटीनं त्यांचा काटा काढतो का नाही बघ. दाखवतो म्हाताऱ्याला गंमत. हरी धुरंधर. मे आय कम इन? या या प्लीज या. फ्लावर्स. वाव थँक्स. या ना प्लीज. आमच्या सिनेमा लाईनीत सॉरी साठी लाल रंग वापरतात. अहो काहीतरीच काय लाल रंग तर नाही. लाल रंग महत्वाचा नाही आहे, म्हणजे महत्वाचा आहे पण सॉरी सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. सॉरी. पण कशाबद्दल सॉरी? मी तुमच्या इथल्या सगळ्या म्हाताऱ्यांना घेऊन नाईट क्लबला गेलो होतो त्याबद्दल. आय एम व्हेरी व्हेरी सॉरी. इट्स ओके मोहनलाल, रात गई बात गई. नाही असं कसं, रात गई बात गई नाही. तुम्ही मला माफ केलं याची मला खात्री आली. बर काय देऊ? डिनर. इतक्या लवकर? अहो आताशी मी वर्णाला फोडणी दिलीये. नाही तसं नाही, तुम्ही माझ्याबरोबर डिनरला याल. कसं आहे नेहमी तुमच्याकडे येतो खाऊन पिऊन निघून जातो, आजपर्यंत मी तुम्हाला काहीच दिलं नाही ना. अहो पण खरंच काही गरज नाहीये. नाही तुम्हाला नाहीये, मला आहे. उद्या रात्री डिनर फायनल. ओके फायनल फायनल ठीक आहे. पण उद्या नको, आपण परवा जाऊया डिनरला. का उद्या काय? ऍक्च्युली मी उद्या नाटकाला चालली. नाटकाला चालला का तुम्ही? अरे हे काय, कोणासाठी? परवा मी मार्केटमध्ये गेलो होतो ना, तर तुझ्यासाठी घेतलं ते. माझ्यासाठी? पाहिजे तिसरा बरा बाबाचा क्लास येतो ठेव खाली. अहो आणखीन एक बरा, मला याची गरज आहे. अरे अरे वा, उद्याच्या नाटकाची तयारी आत्तापासूनच सुरू केली वाटत. कसलं नाटक? शंकरला तुम्हाला दोन तिकीट देताना बघितलं मी, जोडीन चाललं वाटतं नाटकाला. जा मग तुम्हीच. हे काय, तुम्हाला भेटतील तुमचे जुने मित्र. अहो पण तुम्ही तो दामलेबाईंना घेऊन चाललो होतात ना. दामलेबाई? त्यांनी चार दिवसापूर्वीच काढली तिकीट, त्यांच्या मित्राबरोबर जाणार आहेत त्या. अच्छा अच्छा, म्हणजे आपा कव्हर तर गेलंच पण क्वीनचं पॉकेटही चुकलं, हरकत नाही. जिंदगी में ऐसा होता है. आता एक काम करा, परवा रात्री स्विमिंग पूलवर या, मी तुम्हाला दाखवतो डिनर थिएटर. ओके शेअर्स अप्पा शेअर्स. वाह किती छान सजवलं तुम्ही सगळं. थँक यू. आपला स्विमिंग पूल इतका सुंदर कधीच दिसला नाही. रियली? अगदी परीकथेत असल्यासारखं वाटतंय. माझ्या आईने सुद्धा अशीच एकदा पार्टी केली होती जेव्हा माझे बाबा बाहेर गावी गेले होते. अच्छा. तिने सगळ्या आपल्या मैत्रिणींना बोलवलं होतं. काय ऑकेजन काय होतं? राजेश खन्ना आणि डिंपल कपाडियाचं लग्न.
सगळ्या जणी एकमेकींच्या खांद्यावर रडल्या होत्या. येस येस येस. परिकथेतलं जोडपं होत ते. एक लखलखत्या सिनेसृष्टीचा सुपरस्टार आणि दुसरी सौंदर्याची सम्राज्ञी. हो, पण त्या जोडप्याकडनं मी एक गोष्ट शिकले. परिकथा ही परिकथा असते, जीवन तसं असत नाही. एका नाटककारानं म्हटलेलं आहे की प्रेम म्हणजे झेप असते. गेल्या 36 वर्षात असं झेप घ्यावं असं मला कधी वाटलं नाही. प्रेम हे मिथ्य आहे असं मला वाटतं. अशा वेळेला वेळेवर पदार्थ आले नाही तर ते मिथ्य ठरेल नाही का. धुरंदर कमाले, डिनरला तुम्ही अगदी प्रोफेशनल खानावळीतला शेफ मागवला, क्या बात आहे. नाही म्हणजे हे जरा हे तुम्हाला अजिबात शोभत नाही. काय शोभत नाही, काय शोभत नाही. एक मिनिट प्लीज, जरा उठता का. उठू आपण. काय करता तुम्ही सांगतो सांगतो. तुम्ही काय करता. मी काय म्हणतो कि बाबांना असे एकटं खोली चोडून जेवण बरोबर आहे का. बाबा कोणाचे बाबा. कोण बाबा कोण. नाही तुम्हाला माहित नाही पण मोहनलालांचे बाबा आमच्या बरोबरच खोलीत राहतात ना. स्वतःला आवरा आप्पा, घरातल्या बांगडीत चवाट्यावर आणू नका. अगं चवाटा आहे का. अहो चांगला स्विमिंग पूल वर खेळ मांडलाय ना. नुसता खेळ नाही, खेळ खंडोबा केला सगळ्यांचा. धुरंदर भाटोडेकर, दिस इज टू मच. तुम्ही लहान मुलांसारखे भांडता, नॉनसेन्स. सोडायला जा. ती आज डॉली नाहीये ना, म्हणून मला घरी सोडतोय हा. हे काय आमच्या राणी सरकार एकदम डाऊन. एनी प्रॉब्लम सिड. सिडला मी आता आवडत नाही. आवडत नाही. न आवडण्यासारखं काय आमच्या राणी सरकारांमध्ये. डॉली आहे ना, त्याला डॉली आवडते आता. अच्छा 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 अच्छा. कसं असतं, मुलं किती मोठी झाली ना तर बावऱ्यांचं आकर्षण काही जात नाही. तुला नाही करणार ते. तुला एक सांगू, आमच्या नाटक धंद्यामध्ये सुमार नट्यांना सुद्धा आम्ही स्वप्न सुंदरी बनवू शकतो. तर तुला तुझ्या सीटची स्वप्न सुंदरी मी बनवणार आहे, कळलं. आज दुपारी मी तुझ्याकडे येतो, म्हणजे म्हाताऱ्याचा त्रास तुला होणार नाही आणि तुला सगळं शिकवतो. काळजी करू नका अजिबात. ओके ठीक आहे, बी हॅपी. ओके बाय. अरे म्हाताऱ्या, तू पोटातून तिच्या हृदयात शिर, मी तिच्या हृदयातल्या बछड्याला साथ घालतो. ये होय ना बात. शंकर चमचा. हा धुरंदर कुठे आहेत. आ धुरंदर साहेब ते दामले बाईंच्या घरी आहेत. आज सकाळपासून तिकडेच आहेत की. हा तिथं काहीतरी वेगळं शिस्त वाटत. मला चालून दाखव. अरे तुला वेणी घालतेस का, काय चाललंय तुझं. स्ट्रेट पाहिजे. करेक्ट, दॅट्स इट. व्हेरी गुड, सुधारणा. आणि हात हे काय, हे काय धरून ठेवले. साडी घातली ना. साडी अशी धरतात का. ग्रेसफुली हल्ले पाहिजेत हात. हा ये ये विनाबाद. अरे हॅट, आत्ता तुझी युक्ती माझ्या लक्षात आली. थांब. झालं बसली बदकासारखी. बायका अशा बसतात. सगळ्या गोष्टी शिकवायला लागतात मला. बायका कशा ग्रेसफुली बसतात, खानदानी बायका कशा बसतात. साडी अशी किंचित विश्वास पाहिजे डोळ्यामध्ये. कमान. साडी राहिली ना. कसं आहेस तू सीड. कसं आहेस काय. व्हॉट्सअप सीड. मुलीच्या जन्माला लिहिस तू, मुलीसारखं बोलदार कळलं. कच्चे कमान. हे बघ माझ्याकडे बघ. कसं आहेस तू सीड. कसं आहेस तू सीड. एवढी मुंडे हलवायची गरज नाहीये, शब्द हेलकावतात त्यामुळे. एकच झटका. कसं आहेस तू सीड. कसं आहेस तू सीड. व्हेरी गुड व्हेरी गुड. आता मी राणीला सीड मिळवून देतो का नाही बघ. नाच, आवाजाचा नाद जो आहे ना, नाद म्हणजे आवाज जो बाहेर पडतो ना, हा बेंबीच्या देठापासून आला पाहिजे, कळलं. नमस्कार बाई. हाऊ डू यू डू. हाऊ डू यू डू. मला नाही, तिथं बसलाय सीड समोर. हा म्हणा. हाऊ डू यू डू. एवढं तोंड विसकायची गरज नाहीये. हे बघ, प्रत्येक शब्दासाठी तेवढंच तोंड उघडलं पाहिजे. हाऊ
हाउ डू डू यू यू डू डू परफेक्ट वंडरफुल राणीची फुलराणी केली शेवटी नाटक्यात नाटक्यात राणी ताई आपांनी तुम्हाला हॉल मध्ये बोलवलंय त्यांना सांग मी येते आठवली मज सोन्यासारखी आठवली मज सोन्यासारखी पुरी भेटती धनी उधळली उधळली इश्काची रागिनी उधळली इश्काची रागिनी उधळली इश्काची रागिनी आठवली मज सोन्यासारखी पुरी भेटती धनी उधळली उधळली इश्काची रागिनी उधळली इश्काची रागिनी उधळली इश्काची रागिनी आठवली मज सोन्यासारखी पुरी भेटती आईला माहिती सुगंधा पुरे काय होय आप्पा हनुमान थिएटर नंतर इतके वर्षांनी आपली भेट झाली सेवा पुरी करायचा मौका पण नाही होय मला बघ बघ असं बोलणं पाहिजे असं चालणं पाहिजे पण तिकडे तर स्पष्ट बोलायला हवं असं सांगितलेलं ते नाही महत्वाचं ऍटिट्यूड ऍटिट्यूड भाषा कुठली का असेल ना तुला ते आपलं फुलराणी व्हायचंय कशीच्या दिलची राणी व्हायचंय भाई मध्ये मादक तर पाहिजे बघ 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 आता काय बघतच राहणार बाय आपल्या दोघांनी एकांतात जागा नाही वय इथं कुठं अग तोच दर्शवतोय तो भामटा खोलीत आल्यापासून मिळत नाही ना नेव्हीत ऍडमिरल असून सकपाळ असं का वागतात काही कळत नाही या पाण्यानं वहिनींची तब्येत सुधारेल ना वहिनींमुळेच ऍडमिरल पाण्यात जात नाही आणि पाण्यातल्या बुटीचाही जोर कमी झालाय मग बाहेरून आणायची बिकत दुसरं काय टाकायची पुन्हा पाण्यात आणि आपल्याकडे काय गाडी आहे चला शंकर ए शंकर शंकर काय शंकर इथे व्हॅन होती ना होती का नाही होती की मग कुठे गेली आता गेल्या वेळेला मी तुम्हाला मदत केली आता तुम्ही मला किडम फाट ते ठीक आहे बाप्पा पण या आपल्याकडे आले होते मला जरा आधी तरी सांगायचं ना त्यांच्या कडे जी मजा मी देखील लुटली असती की हे कले बरोबर कले केलं काय लुटतील नेम नाही अरे हम तो लुट गे काळजी करू नको पोलीस आम्हाला चांगले ओळखतात फौजदार साहेब आव आव फौजदार साहेब आव बोला की काहीतरी काय गरज आहे काही केलं तरी हे दोघ माझ्या पाचवीला पुजले बरोबर आहे तुमचं पण म्हणजे आपलं काहीतरी जन्म जन्मांतरीचं नातं असलं पाहिजे ना तुम्ही गोष्ट जन्मांतरीची हे नाटक बघा अप्रतिम नाटक आहे
हे नाटकं बंद करा. मला एक सांगा, तुम्ही सारख्या सारख्या गाड्या का चोरता? सारख्या सारख्या नाही चोरल्या, थोडीशी बॉरो केली. त्या बाईला सोडल्यानंतर परत करणारच होतो आम्ही. या बाई कोण? सांगा बाई कोण? अहो फौजदार साहेब, मी काय म्हणते, अहो सोडा की दोघांनी अनमाला धरा. अन मग लावा, काय कलम बिलम लावायची असतील तर मसनी ती. मग मी बघून घेईन कस सोडवायचं मला ते. बघ मला घ्यायला लाल देवाची गाडी येईल. याला म्हणतात हिम्मत. करू नका कुणाची ही किंमत. सॉरी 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 सॉरी. या कोण आहे सांगा, कोण आहे? घ्या ना मला आत, मग दाखवते तुम्हासनी माझी थर्ड डिग्रीची ओळख. काय चाललंय? मलाही माहित नाही, मलाही कळत नाही. तुम्ही कोण सगळे? कोण समजता स्वतःला? नाना हाय नाना. आम्ही तिघे एकाच कॉलनीत राहतो. वा, आपण वयानं ज्येष्ठ आहात. वरिष्ठ आहात. या दोन विद्यार्थ्यांना आपण आपल्या सोबत घेऊन जा आणि ताईंची खडा नारळानं ओटी भरून गडावर रवानगी करा. 1 किलो पेढे पण देतो. चला. आईला पुन्हा ईमेल? सिद, राणी, राणी काय चाललंय हे? हाय सिड, हाऊ डू यू डू? राणी, आय एम सॉरी. काय सिड, त्या पावली बरोबर तुकडा पडला का रे मुर्दिया? काय चाललंय हे? मी सॉरी म्हणतो तुला. सॉरी सॉरी बोल. मी काल डॉलीला भेटायला गेलो होतो. डॉली, तुझे डोळे घारे होते ना? ते फक्त कॉलेजमध्ये लेन्स वापरायची, जरा बरं दिसतं ना. ओ डॉली, हात पुढे कर ना. आज फ्रेंडशिप डे आहे. तुझा पण हात पुढे कर ना. राखी? अरे आज राखी पौर्णिमा आहे. असं कसं काय? फ्रेंडशिप डे आणि राखी पौर्णिमा एकाच दिवशी? अरे आपलं मराठी कॅलेंडर कसं हलत असतं ना, त्यांना काय माहिती आपला कुठला दिवस चालू आहे. अगं पण मी तुझं फ्रेंड आहे ना. मग काय झालं, मित्र भाऊ नाही होऊ शकत का? हो हॅलो. तू एवढ्या दुसरा बॉयफ्रेंड शोधलास? अरे मला नाही रे, ते आईला येत आहेत. अरे काय चाललंय या जगामध्ये, हिच्या आईला लव्ह लेटर्स येत आहेत. पण आईला अजून माहिती नाहीये, कोणीतरी सिक्रेट अडमायरर आहे. व्हॉट? हे दिस इज सिरियस. हा, आपल्याला पोलिसांकडे जायला हवं. काय मो, येता का माझी संगती कचरीत? एक काम करता, ब्रह्मकमळाला पाणी घाला ना.
सुनंदे तुझी गंमत वाटते बघ मला. हे ब्रह्मकमळ फुलण्याची खात्री खुद्द ब्रह्मदेव देऊ शकणार नाही, आणि तू मात्र आपल्या हयातीत ब्रह्मकमळ फुलेल्याची खात्री बाळगून आहेस. त्याला पाणी घालताना कविता वगैरे ऐकवतेस? मी लहान असताना माझी आई ऐकवायची मला कविता. आपला वारसा पुढे सरकवल्याचं समाधान, दुसरं काय? मी सुद्धा एक चांगली आई झाले असते. सुनंदे, आता उतार वयात नवीन खंत नको. आपल्याला मूल झालं नाही, आपलं प्रारब्ध आहे. पण मूल नसलं तरी आपण एकमेकांना आहोतच ना. अगं ब्रह्मकमळाला पाणी घालून येतो. सीड साहेब, आणखी एक लफड आहे हिच्या आईच. हे बघा, माझ्या आईला असे ईमेल येतात. ईमेल आय डी वरून स्पष्ट आहे कुणाची येते, पण मला कंप्लेंट करायची. मिस राणी, हे असे वेटर असतात ना, जरा नाजूक असतात. आपण थोडं सबुरीने घ्यायला हवं. मला थोडा वेळ द्या, मी इन्व्हेस्टिगेट करतो, पुरावे असे गोळा करतो, आणि मग जे काय करायचं ना ते मी करतो. हां, पण फायनल कंप्लेंट तुमच्या आईला तांबली बाईने करावं लागेल. पुढच्या आठवड्यात राहुलचा बर्थडे आहे. आप्पांना सांगितलंय, पण पार्टी मोठी व्हायला पाहिजे. काप्पा, आज बर्थडे वाटत. हॅपी बर्थडे अप्पा. अरे माझा नाही, राहुलचा आहे. पुष्पा म्हणाली त्याच्यासाठी मोठी पार्टी करा, म्हणून मी त्याला आणि त्याच्या मित्रांना पार्टी देणार आहे. अच्छा, पुष्पाने सांगितलं का? बघतो मी. अरे वा, मजा आहे की पार्टी म्हणजे. एनिवे, कुठे पार्टी? कुठे आहे? आपल्या खोलीत. फुगे कसले फुगवताय? ती हवा भरता भरता तुमच्या शरीरातली हवा कधी निघून जाईल कळणार नाही. एनिवे, आपल्या रूम मध्ये पार्टी शक्य नाहीये. आज आमचा पत्त्याचा प्रोग्राम आहे. अरे, लहान मुलांची पार्टी आणि पत्त्याचा जुगार, याच्यामध्ये काही फरक काही करता येत नाही का तुम्हाला? ना, जरूर आहे. कसा फरक आहे बघा. आता मुलं कुठे खेळतात? ग्राउंड मध्ये, मातीत, वाळूत किंवा असे हिरवळीत खुल्या आसमानाखाली खेळतात. जुगार कुठे खेळला जातो? बंद खोलीत. बरोबर? बरोबर. ते कोंदट खोलीत कसली करताय पार्टी? त्या 10x12 खोलीत त्या मुलांचं बालपण कोंडू नका अप्पा. आणि त्यातून माझ्यासारख्या अस्ताव्यस्त माणसाची खोली ती, शी 8-10 दिवस न धुतलेल्या कपड्याच्या वासाने गुदमरतील ना ती मुलं. कळत कसं नाही तुम्हाला? खरंय. आपा, बाहेरच्या अंगणामध्ये मुलं जेव्हा मुक्तपणे बागडतील ना, त्यांच्या त्या आनंदानं तुम्हाला किती बरं वाटेल मला सांगा. वाटेल की नाही? मी बाहेर अंगणात करतो पार्टी. अरे क्या बात है, क्या बात है अविनाश धुरंधर, अभी भी आपकी बातों में जादू है. हाँ, आता हातातली पानं बघायची आणि आपल्याला आणखी पानं हवी असली तर घ्यायची इथून. आय डोंट नीड अ कार्ड नंबर्स, आय हॅव कलर. किती लोभसवाळा कलर आहे तुमचा लोबोबाई. बरं, ते असू दे. तुम्हाला किती पानं हवीत? मला की नाही, 2 लागतील. इस्पिक दशी आणि चौकट राजा. सी, आय हॅव चौकट राजा, टेक नो, टेक. अहो, असं नाही चालत लोबोबाई. आपला राजा असा दुसऱ्याला द्यायचा नसतो. नानानु, खायला आणू? आला. मला मसाला डोसा. बर. नाही नाही नाही, असं नाही चालायचं.
खेळताना फक्त वडापाव किंवा भजीपाव एवढंच मिळेल. असं कसं, जे आवडेल तेच खायला हवं ना. जे काय हवं ते एकदाच सांगा, मी एकदमच आणीन. बाहेर पाऊस पडतोय ना. पाऊस बरं बरं, भजी तर भजी, मी पाऊस बघते. हा घेऊन येतो. चला आता आपण खरा जुगार खेळायला तयार आहोत. नक्की ठरलं. मगाश तुम्ही काय केलं आठवतोय? हसतमुख नव्हता म्हणून जोकर टाकून दिला तुम्ही. अरे आपण तुम्ही परत काय करणार, पाऊस पडायला लागला ना बाय, हो की नाही, मान्सूनच सुरू झाला. अरे साधा वळवाचा पाऊस आहे, 15 मिनिटात जाईल, तुम्ही लोक बाहेर जा बघू. वेळेत काय तुम्ही, या पावसात भिजलेल्या मुलांना पुन्हा चिखलात ढकलणार तुम्ही? अहो एका पत्त्याच्या डावा करता 4 मुलांच्या आयुष्याचा जुगार करणार तुम्ही? नाही हे योग्य नाही. अहो यातल्या 4 मुलांना निमोनिया झाला तर मला सांगा त्या डॉक्टर पाटकरचं काय होईल? त्याला नानाच्या चष्म्याचा नंबर सांगता येत नाही. 4 मुलं आजारी पडली तर हर्निया नाही का होणार त्याला? नाही होईल होईल. तेव्हा प्लीज तुमचा पत्त्याचा डाव दुसऱ्या खोलीत नेता का? यस यस. चला नाना तुमच्या बायकाने घेऊन चला. फियोना मला तू खूप आवडतेस, तुझा खांदा तुझा बांधा. अगं आल्या दिवसापासून वांदा करतायत ग माझा ते. तुझे ते आंगल्या पद्धतीचं ड्रेस घालतेस ना, ते माझ्या काळजाची अगदी घालमेल करतात ग. तुझे मानेवरनं सोडलेले असे भुरभुर केस माझी अशी नजर भिरभिरून टाकतात. नजर इतकी भिरभिरते की नाना जसा चार्ट धुरकट दिसतो ना तसं मला दिसायला लागतं. तुझे मोत्यासारखे दात, त्याच्यावरची लिपस्टिक, अगं भल्या पहाटे देखील अशी मेकअप करून पिकासोच्या पिक्चर सारखी माझ्या अगदी डोळ्यासमोर उभी असतेस ग फियोना. अय्या डॉक्टर. गुड आफ्टरनून मोहनलाल. गुड आफ्टरनून मॅडम, बसा ना. आज इथे? हा रूम मध्ये पार्टी चालली ना? हो त्यांची चालली. किती गोड आयडिया आहे ना राहुलची बर्थडे पार्टी. अप्पा बऱ्याच दिवसांपासून मला विचारत होते एखादा विदूषक मिळेल का. मी प्रयत्न केला पण गावामध्ये सर्कस आल्याशिवाय विदूषक कुठून मिळणार. हो ते खरंच आहे. एक काम करा, त्याला आमच्या बाथरूमच्या आरशामध्ये बघायला सांगा. बर. तुम्हाला दोघांना एका गोष्टीचा खुलासा करण्यासाठी इथं बोलवलंय. हे सगळं काय चाललंय हे कळतंय मला. ही प्रेमपत्र ती मी लिहिली नाही. माहिती आहे मला ती तुम्ही नाही लिहिलीत, पण कोणी लिहिली हेही माहिती आहे. पण तुमचे दोघांचे प्रयत्न मला दिसत होते, पण हे प्रकरण पुढे कुठेही जाणार नाही याची मला कल्पना होती. पण तरीही एक थ्रिल, एक गम्मत म्हणून आय जस्ट वेंट अलॉंग विथ इट. एक गम्मत थ्रिल. खरं तर काही महिन्यांपासून मी एका माणसाला भेटते. आम्ही एकत्र डिनर करतो, एकत्र नाटक सिनेमा पाहायला जातो, एकमेकांना आम्ही आवडतो. आणि हे सगळं प्रकरण मिटवण्यासाठी आज मी त्याला फोन करून इथं बोलवलंय. गुड इव्हनिंग एव्हरीबडी. हे हर्षवर्धन सरपोतदार. नमस्कार. मी खरं तर इथे फार कमी असतो, पण आज कोणाला तरी सरप्राईज द्यायचं म्हणून इथे आलो आणि हा सगळा प्रकार ऐकून मीच सरप्राईज झालो. एनिवे मला जे खूप दिवसांपासून करायचं होतं ते आधी करू दे. मिसेस पुष्पा दानले, माझ्यातल्या सगळ्या त्रुटींकडे दुर्लक्ष करू,
मला पदरात घेशील? हे जमायला पाहिजे होतं. म्हणजे फारच ड्रॅमॅटिक सरप्राईज आहे. कानेटकर कुसुमाग्रज गडकरींच्या स्टाईलच आहे. नाही नाही, हे सरप्राईज नाही आहे सर. हे तर गेले कित्येक दिवस मी प्लॅन करत होतो. सरप्राईज पुढे आहे. मिस भाटोडेकर, मी राहुलचा बाप. आज त्याचा बर्थडे. त्याला सरप्राईज द्यायचं म्हणून कशी बशी कामं संपवून आलो खरा, पण थोडा उशीरच झाला. पण तुम्ही त्याचा बर्थडे सेलिब्रेट केलात. थँक यू सो मच. डॅड, हे सगळं राहुलला कसं सांगायचं? त्याला काय वाटेल? तो कसा रिॲक्ट होईल याचा विचार करून आम्ही पुढचं पाऊल उचलत नव्हतो. हो, पण इन्स्पेक्टर वाघमारेंनी ही ईमेल्स इन्व्हेस्टिगेट केली आणि जे शोधून काढलं त्यानं हा प्रश्न मिटला. ही ईमेल्स राहुल घरच्याच कम्प्युटरवरून त्यानंच क्रिएट केलेल्या अप्पांच्या आय डीवरून पाठवत होता. डॅड घरी नसतात, मग मला आई तरी हवी ना. अरे मग तू तुला हव्या असलेल्या आईला हॅलो नाही म्हणणार? कम ऑन. कॉंग्रॅट्स. आता आपल्याकडे एवढं शोधण्याचं काम शिल्लक आहे की गंमत कोणाची झाली आणि थ्रिल कोणाला आला. त्यांनी आपली केली ती गंमत, करताना त्यांना आलं ते थ्रिल. अप्पा चला, दामले बहिणी बोलवत आहे, चला मॉर्निंग वॉकला चला म्हणतोय. फिरायला? सरपोतदारांना घेऊन जा, मी झोपतोय आज. काय माणूस आहे, झोपेतही विनोद बुद्धी चालूच आहे. कॅन आय हेल्प यू? येस, आय वॉज वेटिंग फॉर द ऑफिस टू ओपन. नो, इट विल नॉट ओपन टिल 9 o'clock. इट्स टू अर्ली नाव. Oh, okay. Myself Dhurandhar, Avinash Dhurandhar. Oh, yes. I'm Julia Bhattavdekar. Bhattavdekar? Your son is suffering from leukemia, blood cancer. We came to know about it only a year ago. Only the bone marrow of a person with the same DNA could help. I have Rahul here, but he's too young, and so the doctors won't allow him to donate. So, I'm here to beg you. Why didn't he? Please. I married a Maharashtrian. I can't speak, but I can understand. You see, he always felt guilty towards you. Sunil always wanted you to come and live with us. Somehow, that would have lessened his guilt. But now, you have to help us, please? Ticket to New York. You have to leave in 4 days. Please. Mrs. Sakpalansa, final stage pancreatic cancer. There is no hope. Tanna maithi?
आपल्या सगळ्यांच्या आधी डेस्टिनी प्रारब्धावर त्यांचा जबरदस्त विश्वास आहे. आयुष्याने त्या दोघांना काहीच दिलं नाही तरी ती दोघं किती संतुष्ट आहेत नाही. पण प्रारब्धाने त्या दोघांना एकमेकांसारखे पूरक जोडीदार दिलेत ना. दिस इज लाईफ. खरंय फियोना, माझ्या सगळ्या चुका विसरून मला पत्रात घेशील का ग? अरे एकच वाक्य पिक्चर मध्ये दोनदा बोलायची वेळ आली ना की मला संताप वजन नुसता. एनिवे कॉंग्रॅच्युलेशन. थँक्स डॉक्टर. मी एका गंभीर कारणासाठी आलो होतो. हां बोला ना. ब्लड कॅन्सर म्हणजे एक्झॅक्टली काय असतं सांगतो ना. या या आतमध्ये. About 350,000 people worldwide are diagnosed with leukemia or cancer of the blood each year. In all cases, the abnormal cells build up and fill the bone marrow, ultimately preventing other cells from developing. Thanks to the development of chemotherapy and other treatments such as bone marrow transplants. Within the past few decades, a person's chance of surviving for 5 years after diagnosis has risen by an average of about 20%. त्यामुळे करेक्ट डोनर मिळाला ना तर पेशंट कितीही जगू शकतो. डॉक्टर लवकर येता का? स्विमिंग पूलवर इमर्जन्सी आहे. त्या जादुई जडीबुटीने ही परत परत येईल ना होत सुनंद. नाही म्हणून आज पाण्यात उतरलोय मी. तुमची खूप मोठी फॅन होती. होई टाका ना त्या त्या जडीबुटीच्या 5-6 बाटल्या टाका ना पाण्यात प्लीज. अहो काय बोलता तुम्ही सकपाळ. अहो जडीबुटीवर काय नाही, होमिओपॅथीच्या गोळ्या होत्या त्या फक्त. नाही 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 तुम्ही खोटं बोलताय मोहन लहान. अहो मी पाहिलंय ना नानांना, नानांचे डोळे बरे झालेले पाहिलेत मी पाण्याने. अहो नाही हो सकपाळ, मी गंमत म्हणून आय टेस्टचा चार्ट पार्ट केला आणि तो धडाधड म्हणून दाखवला. हा हे बघा सकपाळ, जन्म आणि मृत्यू हा विधिलिखित असतो. नशीब आणि प्रारब्धाच्या पलीकडे नेणारी कोणतीही जडीबुटी या जगात अस्तित्वात नाही. अहो प्रारब्धावर विश्वास असणारे तुम्ही, तुम्हाला मी सांगायचं इथे आणि इथेच आहे, सगळं इथेच भोगायचं आहे, आपला नाव इथेच पूर्ण करून जायचं आहे. फक्त खेळताना थोडी मजा यावी म्हणून मी जडीबुटीचं नाटक केलं. अहो शेवटी नाटक आलं मी, माझी बुद्धी तेवढीच आहे सकपा. अप्पा काय ठरवलं तुम्ही? हे काय डाळिंबी उसळ आणि पुरी. अप्पा सत्यापासून तोंड फिरवलं तरी सत्य लपत नाही. प्रत्येक माणूस आपल्यापुरता विचार करून जगत असतो या जगात, एवढं काय मनावर घेत आहे? नाही नाही म्हणून तर दामलेबाईं बद्दल माझ्या मनामध्ये कटुता अजिबात नाही. अप्पा दामलेबाईंचा खेळ संपलाय. तुम्हाला सोपं आहे सांगायला. अप्पा माझ्या आयुष्यात फक्त एक स्त्री आली, कालिंदी. माझा सगळा अतरंगपणा पदरात घेऊन माझीशी लग्न करणारी. दुर्दैवाने लग्नानंतर 4 वर्ष ती गेली. त्याच्यापुढची 36 वर्ष मी अभिनय केला तो फक्त तिच्यासाठी. माझ्या प्रत्येक प्रयोगाला 3-ऱ्या रांगेतली 3-री सीट रिकामी असायची तिच्यासाठी. अप्पा सगळे खेळ असतात. कसं आहे समोरच्या माणसात आपण थोडा इंटरेस्ट दाखवला ना त्याला बरं वाटतं. पण हा खेळ खेळत असताना चुकून तुम्ही त्यात भाग घेतलात. कसं आहे मी एक कलाकार आहे. अभिनय म्हणजे ऍक्टिंग आणि कॅरेक्टर ह्या सेपरेट मी गोष्टी ठेवू शकतो, तुम्ही नाही. तुमची गोष्टी झाली
तुम्ही खरंच अडकलात त्या हे सांगायला आला. तुम्ही अमेरिकेला जा म्हणून सांगायला आलोय मी. आपल्या माणसामध्ये कसले आले थेवे दावे. ठीक आहे तुम्हाला पटणं असेल तर मुलासाठी नाही, तुम्हाला स्वतःला ब्रेक हवाय म्हणून तरी जा. धुरंधर, तुम्ही नाटकातून आयुष्य शिकला, मी आयुष्याचं नाटक झाल्यावर पण नातू पाहिलं आणि विरघळलो. माझ्या लक्षात आलं प्रेमाचे धागे इतके कच्चे नसतात. आता बरोबर वाटेल ही डाळिंबी उसळ पुरी दामलेबाईन करता, ती माझ्या मुलाची आठवण आहे. माझ्या मुलाला सुनीलला आमच्या खानावेतली डाळिंबी उसळ आणि पुरी फार आवडायची. अप्पा, खर तर तुम्हाला एअरपोर्टला सोडणं माझं कर्तव्य आहे, पण आज मला सीटच्या घरी बोलवलंय म्हणून मिस्टर सरपोदार आणि मी आम्ही दोघे तिथे जाणार आहोत. आता मुलं मोठी वयात आली इतकी. अहो म्हणून तर दोघांच्याही घरात माहीत असायला हवं ना, बाकी नंतरचे निर्णय त्यांचे ते घेतीलच. अप्पा, अप्पा तुम्ही आज जायच्या वेळेला बरोबर पहाटे हे फुल बघा. अप्पा हा फार चांगला योग असतो, घ्या ना, सगळं ठीक होईल, काळजी करू नका. सावकाश. अप्पा हे तुमच्यासाठी. काळजी घ्या. सांभाळून जा हा अप्पा. धुरंधर कुठे दिसत नाही. अहो ते काय तुमच्या बाजूला सर बसले. धुरंधर तुम्ही इथे काय करताय. वेलकम ऑन बोर्ड. चला. काय दिलं. अहो ही बॅग कुणाची. कुणाची म्हणजे माझी. तुम्ही कुठे चालले. कुठे म्हणजे कमालच करत आहे. अहो आपल्या वसाहतीचा मुख्य नियम कसा विसरायचा. आपण माणसाला माणसाची सोबत हवी. आता अमेरिकेपर्यंत तुम्हाला एकट्याला कसं काय सोडणार आम्ही. उचला ते उचला. अमेरिकेपर्यंत माझे बाबा उचलणार आहेत तर तुमची कुंडी घ्या उचला ती. अच्छा मला तुमची सोबत. हो तुम्हाला बाबांची. येस चला चला. तर ही होती एका छोट्याशा कॉलनीत घडणारी एक गंमतशीर कहाणी. अशा कहाण्या या जगात खूप ठिकाणी सापडतात, कारण जगात खूप ठिकाणी अशा छोट्या छोट्या कॉलन्या माणसांनी निर्माण करून ठेवलेल्या आहेत. या कॉलन्यांमधल्या या कहाण्या ऐकताना पाहताना वाचताना आपल्याला गंमत वाटते, मजा देखील येते. पण या कहाण्या ज्यांच्या बाबतीत घडतात त्यांना मात्र ब्रह्मांड आठवत असणार.